Hello student, today we have learn or see auto engines. Last lecture we have discussed diesel engine and auto engines. So we are today first lecture, second lecture is auto engines. So there is a we'll see the figure last lectures, and now we'll discuss about the engines, auto engines. So बघा, auto engine is the four-stroke engine. We are already discussed it because the fuel is supplied must and the combustion is completed in four different motions. चार भागामध्ये याचं काम होतं. त्याचे फोर स्टेप आहेत आणि त्याच्यामध्ये हीट ही फ्यूल आणि एअर ही सप्लाय केली जाते. ओके. Now this means that the pistons move up and downward direction. Okay, in the cylinder twice. Um, each complex cycle of auto engine involves following four stroke as shown in the figure. या फोर स्ट्रोक आहेत. कोणत्या त्या स्ट्रोक आहे? सेक्शन स्ट्रोक, त्यालाच म्हणतात चार्जिंग स्ट्रोक, compression stroke. Okay, compression stroke, expansion stroke, compression stroke नंतर expansion stroke and नंतर exit strokes, isn't it? We are seeing one by one. We now see one by one section stroke, or may we say the charging stroke. So बघा आता, the charging stroke, the piston move downward direction in the cylinder. Okay, the inlet wall is open. त्यावेळेस काय होतं, इनलेट वॉल काय ओपन होते and a mixture of air and fuel is sucked किंवा absorbed किंवा sucked is air and fuel is sucked into the cylinder. Okay, from the carbohydrates, this from the carbohydrates. This stroke is also called as inlet का intake stroke. त्याला intake stroke ही म्हटलं जातं और चार्जिंग स्ट्रोक म्हटलं जातं. नंतर काय होतं आता, कंप्रेशन स्ट्रोक. पहिल्या स्ट्रोक मध्ये काय होतं, चार्जिंग स्ट्रोक मध्ये की वॉल ही ओपन होते, बरोबर, केव्हा जेव्हा पिस्टन डाऊनवर्ड डायरेक्शनला मूव्ह होईल आणि त्यावेळेस ओपन झाल्यानंतर एअर आणि फ्यूल काय होते, सक होते इन अ सिलेंडर आणि कार्बोहायड्रेट गॅस हे तयार होतात. मग धिस स्ट्रोक इज ऑल्सो कॉल्ड द इनटेक स्ट्रोक और चार्जिंग स्ट्रोक. आता कंप्रेशन स्ट्रोक मध्ये काय होतं, तर कंप्रेशन स्ट्रोक मध्ये बघा, इन द कंप्रेशन स्ट्रोक द इनलेट अँड आउटलेट वॉल काय, इन कंप्रेशन स्ट्रोक मध्ये इनलेट अँड आउटलेट वॉल्स आर क्लोज. काय होत आहे, क्लोज होतात. क्लोज झाल्यामुळे आतमध्ये काय होतं, कंप्रेशन तयार होतं, माहिती आहे तुम्हाला. ओके, इनलेट अँड आउटलेट वॉल आर क्लोज. द पिस्टन मूव upward direction in a cylinder. Okay, and the compression, the mixture of air and fuel adiabatically about 25% किंवा 1/5%. ओके, काय होतं ते, ऑटोमॅटिकली एक्सपांड होतं किंवा कंप्रेशन होतं त्याच्यामध्ये. ओके, बर्न झालेलं 25% किंवा 1/5% ऑफ इट ओरिजिनल व्हॅल्यू. ओके, हेन्स द टेम्परेचर ऑफ मिक्सचर रायजेस. त्यावेळेस त्याच्यातलं टेम्परेचर काय होतं, राईज होतं, वाढतं. ओके, आणि ॲट द एंड ऑफ द कंप्रेशन स्ट्रोक द मिक्सचर इज इंजेक्टेड. मग मिक्सचर काय होतं, तिथं इंजेक्टेड होते, म्हणजे बर्न होण्यासाठी तिथे इंजेक्टेड होते. मग त्याच्यानंतर काय होतं, स्पार्क होईल. मिक्सचर इज इंजेक्टेड बाय अ स्पार्क प्रोड्यूस. त्याच्यात काय होतं, स्पार्किंग व्हायला सुरुवात होते किंवा स्पार्क प्रोड्यूस होतो. बाय द स्पार्किंग द प्लग ड्यू टू विच द फ्यूल बर्न. मग त्याच्यातलं काय होतं, फ्यूल जळायला किंवा बर्न व्हायला सुरुवात होतं. अँड अ लार्ज अमाऊंट ऑफ
of it of large amount of combustion is produced. काय होतं लार्ज अमाऊंट ऑफ कॉम्बिशन किंवा त्याच्यातलं जे का मिक्सचर गॅस जायला सुरुवात होतो आणि हीट काय होतं प्रोड्यूस व्हायला सुरुवात होते. ओके, कॉम्बिशन कोणाचं कॉम्बिशन एअर अँड पेट्रोलचं कॉम्बिशन बर्न झाल्यामुळे वाढतं गॅस तयार होतो इज प्रोड्यूस दिस जनरेट हाय प्रेशर. मग त्याच्यामध्ये काय होतं हाय प्रेशर हा जनरेट होतो अँड अगेन राईज द टेम्परेचर ऑफ द एअर ॲट द कॉन्स्टंट व्हॅल्यूम. हा, मग काय होतं टेम्परेचरचा व्हॅल्यूम हा वाढायला सुरुवात होतो. ओके, नंतर मग काय एक्सपान्शन स्ट्रोक. कंप्रेशनचा थर्ड स्ट्रोक कोणता आहे एक्सपान्शन स्ट्रोक. एक्सपान्शन स्ट्रोक मध्ये काय होतं इन द एक्सपान्शन स्ट्रोक both the inlet and outlet walls remain closed. ज्याच्यात काय होते एक्सपान्शन स्ट्रोक मध्ये इनलेट आणि आउटलेट वॉल काय होते ते क्लोज असतील ड्यू टू हाय प्रेशर created in the compression stroke. काय तिथं काय हाय प्रेशर क्रिएट झालेला असेल डेव्हलप झालेला असेल कंप्रेशन स्ट्रोक मध्ये. द पिस्टन्स मूव डाऊनवर्ड खालच्या बाजूला सिलेंडर मध्ये ते डाऊनवर्ड डायरेक्शनने मूव्ह होतं विथ अ लार्ज फोर्स. हॅन्स द मिक्सचर एक्सपांड. त्याच्यामुळे काय होतं ते मिक्सचर एक्सपांड होतं ॲडोबॅटिकली. ड्युरिंग दिस स्ट्रोक द इंजन परफॉर्म some useful work. This stroke is also called working stroke or power stroke, isn't it? नंतर मग हे जे झालेले एक्झिक्यूट म्हणा किंवा एक्झिट स्ट्रोक म्हणा. ओके, इन दिस स्ट्रोक एक्झिस्ट वॉल इज ओपन. म्हणजे शेवटचा तो वॉल काय असतो ओपन होतो. द लार्ज अमाऊंट ऑफ हीट gases in the cylinder will be goes from the exhaust wall मधनं ते निघून जातात and the piston is moving in the upward direction. ओके, नको असलेले गॅसेस वगैरे या एक्झॉस्ट वॉल मधनं मूव्ह होतात बाहेर भेटले जातात. ओके, मग आता ॲटोसायकल बघा. ॲटोसायकलचे फिगर बघा काय बघा इथं प्रेशर वर्सेस व्हॅल्यूम आहे. ओके, बघा पहिले ही सायकल बघा ही ई टू ए काय होणार आहे ते ई टू ए आणि ए टू बी बी टू सी सी टू डी आणि डी टू ए आणि ए टू परत ई. म्हणजे इथं काय एक्झिस्ट वॉल ए टू ई मधनं फेकला जाईल. ओके, लक्षात व्हॅल्यूम व्ही टू व्ही वन लाईक दिस. ओके, बघा आता फर्स्ट ई टू ए काय ई टू ए मध्ये काय होतं present the section stroke. कोणता स्ट्रोक आहे सेक्शन स्ट्रोक आहे किंवा चार्जिंग स्ट्रोक आहे. ड्युरिंग विच द मिक्सचर ऑफ एअर अँड पेट्रोल वेपर इज sucked into the cylinder at atmospheric pressure. The final volume at A is P2 at temperature T1. E2A मधनं काय होतं एअर आणि पेट्रोल वेपर काय केले जातात सक केले जातात इन सिलेंडर मध्ये. मग ते आणि बाहेरील ॲटमॉस्फेरिक प्रेशर पण घेतला जातो. द फायनल व्हॅल्यूम काय होतं मग ए इज इक्वल टू A2 ॲट अ टेम्परेचर T1. त्यावेळी त्याचं टेम्परेचर काय होतं T1 असेल. नंतर बघा ए टू बी मध्ये काय होतं ए टू बी द पार्ट ए बी रिप्रेझेंट ॲडोबॅटिक एक्सपान्शन नाही ॲडोबॅटिक कंप्रेशन शोज इन द फिगर. आपण हे सगळं डिस्कस केलेले वर. मग याच्यामध्ये या सायकलमध्ये 30 सायकल इथं सांगतायत. द पार्ट ए बी रिप्रेझेंट ॲडोबॅटिक कंप्रेशन shows in which aerobatically to 1/5 1/5 म्हणजे 5 म्हणजे 20% of original volume and V2 temperature is going to T2. Okay, and the end of the circle plug plug काय V2
C. Plug P. Sorry, sub plug P injected the mixture. Okay, injected the mixture. This part is shown BC on the curve. Eh, बाप बापूचा फोन आहे, बघ बघू. So V2 temperature T2 and the end of this stroke, plug P injected the mixture. This part is shown in a BC. BC part मध्ये काय होतं, इंजेक्ट होतं. काय होतं, इंजेक्ट होतं the mixture and the part is shown BC on the curve. On the curve. Okay. नंतर थर्ड मध्ये काय होतं, C to D. C to D खाली. मग इथे मध्ये काय होतं, the part CD, the part CD represent expansion stroke. काय होतं तिथं, expansion stroke होतो. The working substance in which mixture expand adiabatically, it is the temperature going to T4. Okay. Now 4 at part B, the part D to C. Okay. Part B exist was start to open, it's shown by the curve DA. काय DA हा पार्ट D असला पाहिजे, सॉरी D जायचो. ॲट पॉर्ट D exist was short to open, it is shown by the curve DA. काय DA कर्व काय DA. the temperature falls म्हणजे कमी होईल T4 to T1 and the part A is represent the exist execute exist execute exist and execute wall is completely open. Execute wall काय होईल, completely open होईल and throw unwanted gas from A to E. A to E च्या मार्गे ते अनवॉन्टेड गॅस हे काय जाते, रिमूव्ह केले जातील, फेकले जातील. आता याची एफिशियन्सी काय आहे, याच्यात किती ताकद, एफिशियन्सी त्याची काय आहे या ॲटोसायकलची. ओके, मग आपण बघू. द अमाऊंट ऑफ हीट executed by the working substance at high temperature is given by मग दिलेलं बघ Q1 is equal to CV in a bracket T3 minus T2 is the temperature. This is equation number 1. CV काय is the specific heat at constant volume. Okay. Now the heat rejected by the working substance is given by Q2 is equal to CV in a bracket T4 minus T1. Okay. Now we know the efficiency. काय eta is equal to Q1 minus Q2 divided by Q1, the heat. Okay. Now common काढल्यानंतर eta is equal to 1 minus Q2 minus Q1. Putting the value of Q2 and Q1 in above equation, मग हे इक्वेशन मध्ये ठेवा, कोणत्या वरच्या, त्या इक्वेशनला म्हणा या इक्वेशन मध्ये ठेवूया. म्हणजे बघा eta इज इक्वल टू -1, Q2 ची व्हॅल्यू काय आहे, CV इन अ ब्रॅकेट T4 minus T1, ती तिथं ठेवा. आणि Q1 ची व्हॅल्यू काय आहे, ते वरती दिलेली आहे बघा, CV इज इक्वल टू CV इंटू ब्रॅकेट T3 minus T1, ती इथं ठेवली. मग CV कॅन्सल झाला. मग काय राहिलं, eta इज इक्वल टू 1 minus in a bracket T4 minus T1 divided by T3 minus T2. This equation, standard equation A. Okay, this is a standard equation A. During the conditions of adiabatic change, the relative relation between temperature and value is TV म्हणजे temperature versus volume. Relation काय, TV temperature and volume. Temperature and volume raised to gamma minus 1 is equal to constant. At point B and C, the condition is T4
V1 raised to gamma minus 1 is equal to T3 V3 raised to gamma minus 1. Okay. Similarly, the similarly कळतंय तुम्हाला हे इथं हे घेतलेले ना कशा फॉर्म मध्ये टेम्परेचर आणि व्हॉल्यूमच्या फॉर्म मध्ये T4 मायनस T1 ला अशा पद्धतीने T4 इंटू V1 रेस टू गॅमा मायनस 1 आणि T3 मायनस T2 ला काय लिहिलंय T3 आणि V3 गॅमा मायनस 1. सिमिलरली द पॉइंट ए बी आता ए बी ला कसं लिहू आपण adiabatically, therefore, the same conditions subtracting, then we get T4 V1 raised to gamma minus 1 minus T1 V1 raised to gamma minus 1 is equal to T3 V3 raised to gamma minus 1 minus T2 V2 raised to gamma minus 1. So T1 ने T4 आणि T1 हे दोघं एकत्र घेतल्यानंतर काय नाही V1 हा काय काढला कॉमन काढला रेस टू गॅमा मायनस 1 याच्यातनं मग काय कॉमन काढला V2 आता इथं V3 लिहिला गेलेला आहे तर V3 इज इक्वल टू V2 लाईक दिस असं म्हणा किंवा V2 T3 V2 आहे बरोबर आणि T2 V2 आहे म्हणून काय करायला V3 च्या ठिकाणी V2 हे लिहून घ्या मग त्याच्यानं V2 कॉमन काढला म्हणजे T3 मायनस T2 न ब्रॅकेट कॉमन काढलेला V2 रेस टू गॅमा मायनस 1 ओके आणि पुट दिस व्हॅल्यू आता डिवाइड केलं काय केलं T4 मायनस T1 ला डिवाइड काय केलं T3 मायनस T2 डिवाइड केला ओके नंतर मग काय केलं हे V1 आणि V2 आता V2 आणि V2 ला हा डिवाइड केला V1 आणि रेस टू दोघांचा रेस टू गॅमा मायनस 1 ओके नंतर मग पुटिंग दिस व्हॅल्यू इन इक्वेशन ए आणि हे इक्वेशन ए मध्ये ठेवलं म्हणजे याची जी किंमत आहे T4 मायनस T1 डिवाइडेड बाय T3 मायनस T2 इज इक्वल टू काय ठेवलं आपण V2 अपॉन V1 आणि ब्रॅकेट क्लोज रेस टू गॅमा मायनस 1 तिथे ठेवलं ते ठेवल्यामुळे काय झालं हे इक्वेशन मिळालं पुटिंग दिस व्हॅल्यू इन इक्वेशन देन यू गेट eta is equal to 1 minus inner bracket V2 by V1 raised to gamma minus 1 and so take the reciprocal uh, uh, ratio then eta is equal to 1 minus 1 upon V2 upon V1 and bracket close raised to gamma minus 1 V2 by V1 is equal to rho put this value there then we get eta is equal to 1 minus inner bracket 1 upon rho raised to gamma minus 1 and this is the efficiency of the Itto cycle isn't it so this is the important questions of this exam